हॅलो एव्हरीवन, वेलकम टू ॲग्री गाईड इंडिया. तर मित्रांनो, इथिक्स हा शब्द तुम्ही कधी तर ऐकलाच असेल. सो या लेक्चरमध्ये आपण पाहूयात इथिक्स अँड व्हॉट आर द टाईप्स ऑफ इथिक्स. तर हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये सतत येत असतो आणि तुम्हाला तुमच्या HVE 111 या सब्जेक्टमध्ये देखील हा प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारला जाईल. सो लेट्स डिस्कस अबाउट इथिक्स अँड इट्स टाइप्स. सो प्रश्न तुम्हाला कसा येऊ शकतो पहा, डिफाईन इथिक्स अँड गिव द टाइप्स ऑफ इथिक्स. सो लेट्स डिस्कस अबाउट इट. डेफिनेशन ऑफ इथिक्स. Ethics is the word that refers to morals, values and beliefs of the individuals, family or the society. तर इथिक्स म्हणजे काय? तर मराठीमध्ये इथिक्स म्हणजे नैतिकता. नैतिकता हा शब्द जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर आचारसंहिता असेल, त्याचप्रमाणे नीतितत्वे की जे नीतीला धरून असलेली जी तत्व आहेत, मूल्य, त्याचप्रमाणे विश्वास यांच्या संबंधित असलेलं नैतिकता म्हणजेच इथिक्स. जो वर्ड जो आहे मॉरल्स, व्हॅल्यूज अँड बिलीफ्स. मॉरल्स मीन्स नैतिकता किंवा नीतीला धरून, व्हॅल्यूज म्हणजेच मूल्य अँड बिलीफ्स म्हणजेच विश्वास. तर इथिक्स म्हणजे अशी नैतिकता की जी नैतिकतेला, मूल्यांना आणि विश्वासाला धरून असलेली जी व्हॅल्यू असेल किंवा अशी गोष्ट असेल एखाद्या व्यक्तीची, फॅमिलीची किंवा सोसायटीची, त्याला म्हटलं जाईल इथिक्स. सो टाइप्स ऑफ इथिक्स देर आर मेनली 3 टाइप्स ऑफ इथिक्स. फर्स्ट कॉमन इथिक्स, सेकंड पर्सनल इथिक्स अँड थर्ड प्रोफेशनल इथिक्स. सो कॉमन इथिक्स म्हणजे काय असणार आहे पहा. कॉमन इथिक्स इज अ सेट ऑफ मॉरल बिलीफ शेअर्ड बाय ऑल, की जे कॉमन आहे. इट इज द बेसिक फॉर द अदर टाईप ऑफ मॉरॅलिटी. तर हा मॉरॅलिटीचाच अदर टाईप आहे, बेसिक आहे. इन मॉरॅलिटी वी युजली थिंक ऑफ सच प्रिन्सिपल्स ॲज ए अहिंसा, सत्य, कंटेनमेंट एक्सेट्रा. तर इथं मॉरॅलिटी आहे, मॉर्टॅलिटी नाही. तर याच्यामध्ये अहिंसा, सत्य आणि कंटेनमेंट यांचा आपण याच्यामध्ये समावेश करत असतो. हे जे प्रिन्सिपल्स आहेत ते युजुअली मॉरॅलिटीमध्ये येत असतात. बट आवर पर्सनल मॉरल्स बिलीफ्स मे बी डिफरंट फ्रॉम मॉरॅलिटी इन सम एरियाज. तर आपले पर्सनल मॉरल्स किंवा बिलीफ्स जे असतील त्या कधीकधी मॉरॅलिटीच्या विरुद्ध देखील असू शकतात, काही आपल्या भागामध्ये, काही विचारांमध्ये. सो सेकंड, दॅट इज प्रोफेशनल इथिक्स. लेट्स डिस्कस अबाउट इट. प्रोफेशनल इथिक्स इज अ सेट ऑफ स्टँडर्ड ॲडॉप्टेड बाय प्रोफेशनल्स. तर हे जे इथिक्स आहेत, आता एखाद्या ऑफिसेसमध्ये किंवा कॉर्पोरेट कार्यालयांमध्ये किंवा शासकीय कार्यालयांमध्ये काम करत असताना त्या एखाद्या व्यक्तीला जे इथिक्स आहेत, एटिकेट्स आहेत, जे स्टँडर्ड्स आहेत ते ॲडॉप्ट करावे लागतात. त्यांनाच म्हटलं जाईल प्रोफेशनल इथिक्स. एव्हरी प्रोफेशन हॅज इट्स प्रोफेशनल इथिक्स. फॉर एक्झाम्पल मेडिसिन, लॉ, फार्मसी एक्सेट्रा. तर प्रत्येक प्रोफेशन जे आहे त्या प्रत्येक प्रोफेशनला त्याचे सेपरेट इथिक्स असतं. तुम्ही पाहायला गेला असाल तर मेडिसिन, जे डॉक्टरेट किंवा हॉस्पिटल्समध्ये, त्याचप्रमाणे लॉमध्ये, फार्मसीमध्ये, आपले जे शासकीय कार्यालय आहेत त्यांच्यामध्ये, सर्वांच्यामध्ये प्रोफेशनल इथिक्स असतात आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकार किंवा त्यांच्यामध्ये बदल असतात. इंजिनिअरिंग इथिक्स इज द सेट ऑफ इथिकल स्टँडर्ड ॲप्लाइज टू इंजिनिअरिंग. तर इंजिनिअरिंग इथिक्समध्ये पहा, जे स्टँडर्ड्स आहेत ते इंजिनिअरिंगमध्ये अप्लाय होत असेल. सम ऑफ द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑर प्रोफेशनल इथिक्स. तर सर्वच इथिक्स वेगवेगळे असतील. प्रोफेशनल त्यांचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत
ते सर्वांचं एकसारखं असतं. ओके. सो थर्ड इज द पर्सनल इथिक्स. इट इज अ सेट ऑफ मॉरल बिलीफ्स दॅट पर्सन होल्ड्स. तर ह्या जे इथिक्स आहेत, पर्सनल इथिक्स, ते काय असणार आहेत की हे मॉरल किंवा बिलीफचा जो सेट आहे तो एखाद्या पर्सनच्या निगडीत असेल. म्हणजेच पर्सनल इथिक्स जे आहेत ते पर्सन बाय पर्सन हे चेंज होत राहतील. ओके. सो दिस इज इथिक्स अँड इट्स टाईप्स ऑफ इथिक्स. सो आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.